सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। वेंगुर्ला तालुका हा गेली अनेक वर्ष शिवसेनेचा बालेकिल्ला आहे। ठाकरे कुटुंबाला मानणारी जनता या तालुक्यात आहे। त्यामुळे पुन्हा एकदा शिवसेना वेंगुर्ला तालुक्यात उभी करण्याचं काम आम्ही सर्वजण मिळून करणार आहोत। प्रत्येक विभागात जाऊन त्या ठिकाणच्या जुन्या नव्या पदाधिकारी कार्यकर्त्यांशी चर्चा करणार। आमच्यातून गेलेल्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा आम्ही भेटणार आहोत। विरोधी पक्ष म्हणून लोकांचा विश्वास सार्थकी लावण्याचा आमचा प्रयत्न असल्याचं ठाकरे शिवसेनेचे नवनिर्वाचित जिल्हा प्रमुख तथा माजी आमदार वैभव नाईक यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलंय। ठाकरे शिवसेनेच्या सिंधुदुर्ग जिल्हा प्रमुखपदी निवड झाल्यानंतर माजी आमदार वैभव नाईक यांनी वेंगुर्ले ठाकरे शिवसेनेच्या शाखेला भेट दिली। यावेळी तालुका प्रमुख निलेश समणकर यांनी त्यांचं स्वागत केलं। यावेळी विधानसभा संपर्क प्रमुख रुपेश राऊळ, बाळा गावडे, जिल्हा परिषद सदस्य संजय गावडे, जिल्हा परिषद सदस्य विजय नाईक, महिला जिल्हा पदाधिकारी सुकन्या नरसुले, शहर प्रमुख शैलेश परुळेकर, महिला तालुका प्रमुख साक्षी चमणकर, सुमन कामत, वैभव फटची यांच्यासहित पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते। शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून तो बाळासाहेब ठाकरेंनी माझी नियुक्ती केल्यानंतर आता संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील विविध तालुक्यामध्ये बैठक घेऊन तिथल्या तालुक्यातल्या प्रमुख नेत्यांशी आमच्या कार्यकर्त्यांची चर्चा, महिला आघाडीची चर्चा करण्याचं काम आंदोलन सुरू केलेलं आहे। आज वेंगुर्ल्यामध्ये तालुका प्रमुख निलेश समणकर, आमचे विधानसभेचे प्रमुख रुपेश राऊळ, बाळासाहेब गावडे, इथले नूतन जिल्हा परिषद सदस्य संजय गावडे, आमच्या महिला आघाडीच्या माजी जिल्हा परिषद सदस्य सुकन्या नरसुले मॅडम, आमच्या तालुका प्रमुख चमणकर मॅडम, आमचे शहर प्रमुख शैलेश आणि उपस्थित माझे सर्व शिवसैनिकांची चर्चा करत आहोत। आणि शिवसेना पुन्हा एकदा, खरं तर वेंगुर्ला तालुका हा गेले अनेक वर्ष शिवसेनेचा बालेकिल्ला आहे। सातत्याने 4 निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव म्हणजे शिवसेना ठाकरेंना मानणारा आमदार निवडून आला, परंतु गेल्या वेळी आपण बघितलं असेल की वेगवेगळ्या गोष्टी घडल्यामुळे या ठिकाणचा आमदार आमचा निवडून आला नाही। परंतु पुन्हा एकदा शिवसेना वेगवेगळ्या तालुका उभी करण्याचं काम आम्ही करणार आहोत। आज आम्हाला पण माहिती आहे की जुने पदाधिकारी, नवीन कार्यकर्ते यांना एकत्र घेऊन प्रत्येक विभागावर पुढच्या आठवड्यापासून म्हणजे ह्या महिन्यामध्ये एक लोक कामात असतात, त्या पुढच्या महिन्यापासून प्रत्येक विभागात जाऊन तिथला विभाग प्रमुख, नवीन पदाधिकारी नेमणं हे काम करणार आहोत। आणि जे पदाधिकारी आमच्यातनं गेले त्यांना आम्ही भेटणार आहोत। आणि खरं तर विरोधी पक्ष म्हणून लोकांचा विश्वास आमच्यावर आहे, लोक आमच्याकडे आशेने बघत आहेत। कारण इतर जे 2 पक्ष आहेत ते फक्त राणे समर्थकांचे पक्ष त्या पक्षाचं नेतृत्व करत आहेत आणि जी काही कॉन्ट्रॅक्टर लॉबी असेल, जी सत्तेसाठी ती काही लॉबी ही त्या दोन्ही पक्षामध्ये आहे। आणि असं असताना शिवसेना हा सामान्यतः तळागाळातला पक्ष आहे आणि तळागाळातल्या कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा संधी फक्त शिवसेना देऊ शकतो। परंतु तो विश्वास आम्ही देण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत। आणि वेंगुर्ला तालुक्यामध्ये प्रत्येक गावागावामध्ये शिवसैनिक या ठिकाणी आहेत आणि त्यांना आम्ही भेटणार आहोत। शिवसेनेचे पदाधिकारी नेमणार आहोत। आणि लोकांचे जे प्रश्न आहेत, आपण बघितलं असेल की अनेक प्रश्न, आज काजू आणि आंब्यावर शासनाने तुटपुंजी मदत जाहीर केली, परंतु सत्ताधारी पक्ष यावर काय बोलत नाहीत। आज जिल्ह्यातील आरोग्य व्यवस्था तशीच झाली आहे। आज अदानीचे मीटर बसवत नाही सांगितले, परंतु प्रत्येक घरामध्ये अदानीचे मीटर बसवले आहेत आणि जास्तीत जास्त बिलं आहेत। या तालुक्याचे जिल्हा बँकेचे अध्यक्ष आहेत, परंतु जिल्हा बँकेच्या कर्मचाऱ्यांच्या भरतीमध्ये अनेक लोकांना आश्वासन दिली होती, परंतु आज त्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आहे। इथले आमदार आपण बघित असाल की फक्त निवडणूक आल्यात की या ठिकाणी येतात आणि निवडणूक असल्या की या ठिकाणी येत नाहीत आणि परंतु लोकांना ते त्यावेळी वेगवेगळी खोटी आश्वासन देतात। आणि ह्या सगळ्या भूमिका घेऊन आम्ही लोकांसमोर जाणार आहोत।